तर मित्रांनो आता बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. बघा काय म्हणतंय, 3 मीटर बाय 1.2 मीटर आयत आकाराच्या एका शीटमधून 10 बाय 15 सेंटीमीटर आकाराचे किती आयताकार तुकडे काढता येतील. म्हणजे बघा आपल्याला काय दिलं आहे, एक शीट आहे बरोबर, एक आयताकार शीट दिली आहे आणि याचं बघा आकारमान 3 मीटर बाय 1.2 मीटर दिलं आहे. ठीक आहे, तर या शीटमधून आपल्याला 10 बाय 15चे काय करायचे आहेत, 10 बाय 15चे काय करायचे आहेत, असे तुकडे पाडायचे आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारचे आपण किती याच्यामधून तुकडे पाडू शकतो ते आपल्याला विचारलं आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायला लागेल, बघा या पूर्ण क्षेत्र म्हणजे तुकड्या शीटचे काय करायला लागेल, क्षेत्रफळ काढायला लागेल आणि त्यामधून काय करायला लागेल, या क्षेत्रफळ त्याला काय करायला लागेल, भागाकार करायला लागेल. म्हणजे भागाकार का, कारण इतका आपण भागाकार केल्यानंतर असे किती तुकडे आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. बरोबर आहे. तर या प्रकारे काय करायचं आपल्याला, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे आहे. तर अशा प्रकारचे काय करायचे आपल्याला, तुकडे पाडायचे आहेत बरोबर. आणि किती तुकडे पडतील ते आपल्याला सांगायचं आहे. तर काय करायचं, आपल्याला याची आता डायमेन्शन घेऊन घेऊ. तर याची हे बघा लांबी दिली आहे 3 सेंटीमीटर. ठीक आहे, लांबी दिली आहे 3 मीटर दिली आहे. तर आपल्याला मीटरमध्ये नको, कारण दुसरा जो तुकडा आहे तो सेंटीमीटरमध्ये दिला आहे. आपण यांची लांबी काय करून घेऊ, सारखी करून घेऊ. याला सुद्धा आपण काय चेंज करून घेऊ सेंटीमीटरमध्ये. तर हे होतील 300 सेंटीमीटर. त्याच्यानंतर त्याची रुंदी दिली आहे मोठ्या तुकड्याची, ती आहे 1.2 मीटर, म्हणजे हे होईल 120 सेंटीमीटर. आता करायचं आपल्याला याचा एरिया बरोबर आहे. शीटचा काय करायचं आपल्याला, क्षेत्रफळ, शीटचे क्षेत्रफळ, शीटचे क्षेत्रफळ किती होईल, तर यांचा लांबी गुणिला रुंदी असेल बरोबर आहे. लांबी गुणिला रुंदी, तर हे होतील 36 आणि 3 0, हे होईल सेंटीमीटर स्क्वेअर. तर ही भेटली आपल्याला त्या संपूर्ण शीटचं क्षेत्रफळ. आता हे झालं संपूर्ण शीटचं क्षेत्रफळ. आता आपल्याला घ्यायचं आहे या एका तुकड्याचं क्षेत्रफळ बरोबर आहे. तर तुकड्याचे क्षेत्रफळ काढून घ्या आपण, तुकड्याचे क्षेत्रफळ, जे आपल्याला तुकडा त्यातून पाडायचा आहे तो तुकड्याचे क्षेत्रफळ बरोबर. ठीक आहे, तो आणि तो सुद्धा आयताकृती आहे, त्याच्यामुळे त्याची सुद्धा काय करायला लागेल, लांबी गुणिला रुंदी बरोबर आहे. लांबी गुणिल्या रुंदी. तर बघा त्याची लांबी किती दिली आपल्याला 15 आणि रुंदी आहे 10. तर 15 गुणिले 10 हे होईल 150 सेंटीमीटर स्क्वेअर. ठीक आहे, तर याप्रमाणे तुकड्याचे क्षेत्रफळ भेटले. तुकड्याचे क्षेत्रफळ भेटले आपल्याला, पूर्ण शीटचे क्षेत्रफळ भेटले. आता काय करणार आपण, तुकडे, त्याचे तुकडे किती होणार ते काढण्याकरता काय करणार, बघा तुकडे कसे काढणार, एकूण तुकडे बघा शीटचे क्षेत्रफळ. ठीक आहे, शीटचे क्षेत्रफळ भागीला त्या एका तुकड्याचे क्षेत्रफळ बरोबर आहे. एका भागाचे म्हणू शकतो आपण, एका भागाचे क्षेत्रफळ. आपल्याला एक भाग कितीचा आहे, एका भागाचे क्षेत्रफळ आपल्याला माहितीच आहे, शीटचे सुद्धा क्षेत्रफळ माहिती आहे. तर शीटचे क्षेत्रफळ बघा 3600 आहे, 36,000 आणि एका भागाचे क्षेत्रफळ आपण काढलेले आहेत 150. ठीक आहे, 150. तर या प्रकारे करायचा यांचा भागाकार बघा. तर यांचं भागाकार बघा 5×15 आणि 35, त्याच्यानंतर 100. ठीक आहे, तर 24×72 होता. ठीक आहे, 24×72 होतात. हे 24×72 म्हणजे 240 काविल्याचे तुकडे होईल बरोबर. 240 काविल्याचे तुकडे होईल. तर या शीटपासून आपण जवळपास 10 बाय 15चे 240 तुकडे करू शकतो. ठीक आहे, तर या पद्धतीत झालं आपलं एक्झाम्पल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहे नेक्स्ट एक्झाम्पल. बघा एका वर्तुळाचा परिघ व व्यास यांच्यातील फरक 30 सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. आपल्याला बघा काय दिलं आहे, एक वर्तुळ आहे बरोबर. या पद्धतीत वर्तुळ असणार, त्याला व्यास बरोबर आहे, त्याचा व्यास म्हणजे डायमीटर बघा, डायमीटर दिलेला आहे आपल्याला. ठीक आहे, आणि असं सुद्धा म्हटलं आहे याचा जो परिघ आहे बरोबर आहे, डायमीटर आणि परिघ यांच्यातील फरक दिला आहे. आणि परिघ आपल्याला असतो 2πr किंवा आपण याला πd सुद्धा लिहू शकतो बरोबर आहे, कारण 2r म्हणजे आपण d लिहू शकतो. तर बघा आता कसं सॉल्व्ह करायचं, एका वर्तुळाचा परिघ बरोबर आहे, आपलं असं म्हटलं आहे वर्तुळाचा परिघ आणि व्यास. ठीक आहे, वर्तुळाचा व्यास म्हणजे डायमीटर यांच्यातील फरक किती आहे 30 सेंटीमीटर. यांच्यातील फरक दिला आहे 30
सेंटीमीटर। आता वर्तुळाचा परिघ बरोबर आहे, आता आपण इथे पाय डी ठेवणार, ठीक आहे, कारण आपल्याला इथे सुद्धा व्यास दिलाय म्हणून इथे सुद्धा आपण व्यासचाच फॉर्म्युला वापरणार, तर पाय डी या स्वरूपामध्ये, आणि इथे डी इज इक्वल टू 30 दिलाय बरोबर। आता आपण काय करणार, इथे डी ची व्हॅल्यू आपल्याला इथे काढता येईल आपल्याला बरोबर आहे। डी ची व्हॅल्यू कशी काढायची, तर आपण हा पाय तिकडे घेऊन जाऊ, कॉमन वगैरे काढू, बघूया। तर डी कॉमन काढा, डी जर कॉमन काढला तर इकडे पाय -1 उरेल, ठीक आहे, हे येईल 30। पायची व्हॅल्यू तुम्हाला माहित आहे 22/7 घेऊ शकतो आपण बरोबर। तर पायची व्हॅल्यू घ्या 22/7 वजा 1 इज इक्वल टू 30। आता काय करायचं, याला बघा या पद्धतीने सॉल्व करा, 22 वजा 7 1 7/7 इज इक्वल टू 30। त्यानंतर परत बघा 22 मधून 7 गेले 15 राहतात, 22 मधून 7 गेले तर 15 राहतात, 15/7 इज इक्वल टू 30। तर हे झालं याप्रमाणे। आता काय करायचं, हे 7 तिकडे पाठवा आणि 15 म्हणजे हा पूर्ण फॉर्मॅट इकडे पाठवा, तर डी इज इक्वल टू होईल 30 जसे तसे गुणिले 7 वरती येईल आणि 15 खाली जातील बरोबर आहे। तर 15 दुनी काय होतील, इथे 30 होतील, 15 दुनी 30 आणि 7 दुनी 14। तर डायमीटर आली आपली 14 सेंटीमीटर। बघा अतिशय सोपी आणि साध्या पद्धतीत आपण काय केलं आहे, थोडंसं कॅल्क्युलेशन आहे परंतु डायमीटर आपली निघाली आहे। आता आपल्याला डायमीटर निघाली आहे आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ विचारले आहे। आपल्याला माहिती आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर एरिया किती असतो वर्तुळाचा, π/4 d² बरोबर आहे, π/4 d², याप्रमाणे काय असतो याचा क्षेत्रफळ, किंवा πr² सुद्धा लिहू शकतो आपण, ठीक आहे। दुसरा असतो πr², या पद्धतीत सुद्धा लिहू शकतो, परंतु आपल्याला डायमीटरच्या फॉर्मॅटमध्ये दिलाय, आपण डायमीटरच्या फॉर्मॅटमध्ये सॉल्व्ह करणार। तर बघा व्हॅल्यू टाका π/4, आपण ते पायची व्हॅल्यू टाकून देऊ 22/7 गुणिले 4 जसे तसे, d² किती आहे 14 बरोबर आहे, 14 आली आपल्या d² म्हणजे 14 गुणिले 14 करावं लागेल, ठीक आहे। तर आता काय करायचं, याचं कॅल्क्युलेशन करायचं, 7 1 7 7 दुने 14, त्याच्यानंतर 4 4 ते 2 22 4 ते 11 आणि परत या 2 ने 14ला भाग द्या। तर हे बघा 11 7 77 आणि अधिक 2 बरोबर आहे, 77 आणि 2 154 बरोबर आहे, 77 गुणिले 2 154 सेंटीमीटर स्क्वेअर। तर हा एरिया झाला बरोबर आहे, एरिया झाला आपल्या वर्तुळाचा। तर अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, सॉल्व्ह करू शकतो बरोबर आहे। म्हणजे आपल्याला काय दिलाय त्याच्यावरून ठरवायचं की आपला एक्झाम्पल्स कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल बरोबर आहे। तर अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो। तर विद्यार्थी मित्रांनो आता बघूया नेक्स्ट एक्झाम्पल। बघा एका चौकोनी टाइल्सचे क्षेत्रफळ 289 सेंटीमीटर स्क्वेअर आहे, तर त्या टाइल्सची परिमिती काढा। बघा एक टाइल्स दिली आपल्याला, जी घरी आपण टाइल्स असते ती फरशी बरोबर आहे, त्या टाइल्सचा आपल्याला काय दिलाय, एरिया दिलाय बरोबर। एरिया दिला डायरेक्ट आपल्याला, एरिया आहे 289 सेंटीमीटर स्क्वेअर, ठीक आहे। आणि एरिया म्हणजे काय तर 2 बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे चौकोन असल्या कारणाने चारही बाजू काय असणार आहे, सारख्या असणार आहे। एरिया म्हणजे असेल हा a² म्हणजे 2 लांबींचा काय असेल, हा गुणाकार असेल बरोबर आहे, तेव्हाच कुठं हा a² झाला असेल बरोबर। आणि आपल्याला विचारलाय त्याची परिमिती विचारली आहे, आपल्याला विचारली आहे परिमिती। आणि चौकोनाची परिमिती बघा, परिमिती म्हणजे काय असतो, या चारही बाजूंची बेरीज, म्हणजे या चारही बाजूंची काय असते, बेरीज असते बरोबर। म्हणजे आपण ते 4a लिहू शकतो, ठीक आहे। तर आपल्याला क्षेत्रफळ दिलं आहे आणि त्याच्यावरून काय करायचं, आपल्याला त्याची परिमिती काढायची आहे। तर बघा कसं काढायचं, तर क्षेत्रफळ किती दिलाय, क्षेत्रफळ 289, क्षेत्रफळ म्हणजे होते a² बरोबर 289 आणि a म्हणजे वर्गमुळात 289। आता 289 कशाचं वर्गमूळ आहे ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे बरोबर आहे। म्हणून 1 ते 30 पर्यंत आपण काय करायचे, वर्गमूळ पाठच करून ठेवायचे। तर हे बघा हे असतं 17चं काय असतं, हे वर्गमूळ असते बरोबर। याच्यावर आपल्याला भेटली व्हॅल्यू a ची, ती म्हणजे 17 आणि क्षेत्रफळ सेंटीमीटर स्क्वेअर मध्ये आहे म्हणून हे कशात असणार, सेंटीमीटर मध्ये असणार, ठीक आहे। एरिया भेटला म्हणजे एका बाजूची आपल्याला काय भेटली, व्हॅल्यू भेटली। तर आता आपल्याला परिमिती काढणं सोपी जाईल बरोबर आहे। परिमिती काय असेल, त्रिकोणाची परिमितीचा आपला फॉर्म्युला माहिती आहे 4a बरोबर आहे। तर 4 गुणिले a 17
चौक 68, बरोबर आहे, 17 चौक 68 सेंटीमीटर. तर या पद्धतीने काय करू शकतो आपण, एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. म्हणजे परिमितीवरून आपण काय काढू शकलो, म्हणजे क्षेत्रफळावरून आपण परिमिती काढली, तर याच पद्धतीने परिमितीवरून आपण क्षेत्रफळ सुद्धा काढू शकतो. तर अशा प्रकारे ट्रान्सफॉर्मेशन आपण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आहे नेक्स्ट एक्झाम्पल. एका आयताची लांबी 13 सेंटीमीटर आहे, जी त्याच्या रुंदीपेक्षा 5 ने जास्त आहे, तर त्या आयताची परिमिती काढा. बघा आपल्याला काय म्हटलं आहे, म्हणजे फिरून एक्झाम्पल विचारलं आहे, बरोबर आहे. डायरेक्ट व्हॅल्यू न देता लांबी आणि रुंदीच्या, बघा लांबी दिली आपल्याला, लांबी आहे 13 सेंटीमीटर, बरोबर आहे, लांबी आहे 13 सेंटीमीटर. आता लांबी किती आहे, तर लांबी आहे त्याच्या, समजा हे त्याची रुंदी असेल, रुंदीपेक्षा 5 ने जास्त, बरोबर आहे. लांबी किती आहे, रुंदीपेक्षा 5 ने जास्त. तर आपण त्याची रुंदी कशी काढणार, तर लांबी वजा 5 इज इक्वल टू त्याची रुंदी असेल. तर 13 वजा 5 बरोबर त्याची रुंदी असेल. तर आता आपल्या रुंदी किती झाली त्याची, बी इज इक्वल टू हे होईल 8, बरोबर आहे. रुंदी किती होईल 8. आपल्याला तर लांबी सुद्धा माहिती आहे आणि त्याची रुंदी सुद्धा इथे माहीत झाली आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला विचारलं त्याची परिमिती. परिमिती तुम्हाला काढता येईल आता सोपीली, म्हणजे एकदम सोपी पद्धतीने परिमिती. ठीक आहे, परिमिती किती असते, परिमिती त्याची लांबी गुणिला लांबी अधिक 2 लांबी अधिक रुंदी, या प्रकारे असते याची परिमिती. कारण दोन बाजूंचे, ह्या दोन बाजू आणि या दोन बाजू, या चारही बाजूंची बेरीज असते ती, बरोबर आहे. आता लांबी किती आहे, लांबी आहे 13 आणि रुंदी आहे 8. तर हे होतात 2 आणि 13 आणि 8 हे होतात 21. तर 21 दोन्ही 42 सेंटीमीटर. तर या पद्धतीने आपण काय करू शकतो, याची परिमिती काढू शकतो. बघा थोडंसं एक्झाम्पल फिरून दिलं आहे, म्हणजे फक्त व्हॅल्यूज जे आहे त्या थोड्याशा बदलून दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, या क्वेश्चनमध्ये बघा काय दिलं आहे, एका आयताच्या लांबी आणि रुंदीतील फरक 7 सेंटीमीटर आहे आणि आयताची परिमिती 50 सेंटीमीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ काढा. काय आपल्याला काय दिलं आहे बघा, लांबी आणि रुंदीतील फरक. हा बघा, हा असेल एक आयत, बरोबर आहे, एक आयत किंवा रेक्टँगल. याची लांबी निश्चितच जास्त असणार आहे आणि रुंदी कशी असणार आहे, कमी असणार आहे. आणि आपल्याला असं म्हटलं आहे की लांबी आणि रुंदी, बरोबर आहे, यांच्यातील फरक दिला आहे आपल्याला 7 सेंटीमीटर, बरोबर आहे, हे आपल्याला दिलं आहे. आणि इथे आपल्याला काय म्हटलं आहे, परिमिती आपल्याला दिली आहे आयताची परिमिती किती आहे, 50 सेंटीमीटर, बरोबर. तर 50 सेंटीमीटर आपल्याला दिली आहे परिमिती. आणि परिमितीचा फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे, ट्वाइस L प्लस B, बरोबर आहे, ही असते 50 सेंटीमीटर. आणि आपल्याला असं म्हटलं आहे की L मायनस बी, बरोबर आहे, L मायनस बी बरोबर 7 सेंटीमीटर. किंवा आपण असं लिहू शकतो L इज इक्वल टू 7 प्लस बी, बरोबर आहे. याला बी ला तिकडे ट्रान्सफर केल्यानंतर L इज इक्वल टू 7 प्लस बी. आता L ची व्हॅल्यू आपण काय करणार, या इथे पुट करणार ट्वाइस, बरोबर आहे. तर L ची व्हॅल्यू काय असणार आहे, 7 प्लस बी इज इक्वल टू 50. आपण हे असं काय केलं, कारण आपल्याला इथे एकच कॉन्स्टंट आहे, तो म्हणजे बी, ती म्हणजे रुंदी, ती आपल्या इथे निघून जाईल, बरोबर आहे. तर आपल्याला बघा इथे बी आणि बी किती होतात, ट्वाइस बी होतात, बरोबर आहे. हे दोन जसे तसे हे होतात ट्वाइस बी इज इक्वल टू 50. आता काय करायचं, याचा गुणाकार करून घ्या, 7 दुने 14 अधिक 2 दुने 4b इज इक्वल टू 50. आता काय करायचं, 4b इज इक्वल टू 50 आहे, हे 14 तिकडनं पाठवा, बरोबर आहे, हे झाले 14. तर 4b इज इक्वल टू 50 वजा 14, तर हे होतात 36, बरोबर आहे. तर b इज इक्वल टू तुम्हाला माहितच आहे, आता 4 ने 36 ला भाग दिला तर 4 9 36, b इज इक्वल टू काय येईल, 39 येईल, b इज इक्वल टू 9 येईल. तर हे झालं सेंटीमीटरमध्ये. म्हणजे आपल्याला b ची व्हॅल्यू भेटली, बरोबर आहे. आता b ची ती व्हॅल्यू भेटली तर आपण काय करणार, इथे पुट करणार, बरोबर आहे. आता इथे काय करणार, व्हॅल्यू पुट करणार. b ची व्हॅल्यू किती भेटली आपल्याला, 9 भेटली. देअरफॉर L इज इक्वल टू 7 प्लस 9, तर हे होतात 16. L इज इक्वल टू 16, बरोबर आहे. L ची व्हॅल्यू भेटली आपल्याला आणि b ची सुद्धा व्हॅल्यू भेटली. आणि आपल्याला काय विचारलं आहे, त्याचे क्षेत्रफळ विचारले आहे. आणि आपल्याला क्षेत्रफळ म्हणजे एरिया तुम्हाला आपल्याला माहितच आहे, तो म्हणजे L इंटू बी असतो.
लांबी गुणिला रुंदी, ते किती आहे? लांबी आहे 16 आणि हे आहे 9. आता यांचा करायचा गुणाकार. 16 9 1 44, 16 9 1 44 सेंटीमीटरचा वर्ग. ठीक आहे. तर या पद्धतीने बघा विविध प्रकारे आपण काय करू शकतो, एक्झाम्पल्स सॉल्व्ह करू शकतो.